आता मी मालवणी गरम मसाला करणार आहे, फक्त गरम मसाला. कारण आपला जेव्हा चिकन करतो किंवा मटणाचा रस्सा करतो, मटण करतो, उसळीमध्ये आपला गरम मसाला घालावा लागतो आणि त्यासाठी मी हा घरात करणार आहे. तर हे ना 50 ग्रॅमचं पेलं आहे, अशी मी 3 घेते आहेत. म्हणजे 150 ग्रॅम मी हे धणे घेतले आहेत. हा करून ठेवणार म्हणजे 5-6 महिने मला बघायला नको, माझ्या मुलीला पण द्यायचं आहे. तर 150 ग्रॅम धणे घेतले आहेत. नंतर मी बडीशेप आहे ना 30 ग्रॅम घेणार आहे, ही बडीशेप 30 ग्रॅम. आणि हे मिरी 100 ग्रॅम घेणार आहे. बाकी सगळं साहित्य मी ना 30-30 ग्रॅम घेणार आहे. मसाले वेलची 30 ग्रॅम, नंतर हे शहाजिरं 30 ग्रॅम, नंतर हे काय ते खसखस आहे, हा खसखस 30 ग्रॅम घेणार आहे. नंतर चक्री फूल हे 30 ग्रॅम घेणार आहे. नंतर जायपत्री 30 ग्रॅम घेणार आहे. लवंग 30 ग्रॅम घेणार आहे. नंतर हे दालचिनीची साल आहे, ही सुद्धा 30 ग्रॅम घेणार आहे. मेथी आहे ना, मेथी फक्त 2 चमचे घालणार आहे मी, यात 2 चमचे मेथी घालणार आहे. नंतर ही आपली हिरवी वेलची वासाची, ही मी 10 ग्रॅम घालणार आहे. आणखीन नागकेशर, हे बघा हे नागकेशर, हे मी 2 चमचे नागकेशर घालणार आहे. आणि हे दगडफूल आहे, हे थोडंसं घालणार, ह्याचं काही जास्त घालणार नाही. आणि ही जायफळ आहेत बघा, ही 4 जायफळं मी ह्याच्या बारीक मी करून घालणार. हे सगळं साहित्य मी भाजणार आहे आणि ह्याच्यामध्ये तेजपत्ता पण घालणार आहे. म्हणजे ही तेजपत्त्याची पानं आहेत ना, ही आणायची आहेत मला थोडीशी, ही घालणार आहे. आणखीन असे 17 जिन्नस आहेत. साहित्य तुम्हाला देईन ते कसं किती घ्यायचं आहे ते. आता हे सगळं सामान ना मी चांगलं खमंग, जसं मसाल्याचं सामान मी भाजलं होतं ना त्या पद्धतीने भाजणार आहे. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून त्याची पूड करणार आहे. ती पूड केली की तुम्हाला म्हणजे भाजताना पण दाखवते आणि पूड केल्यावर तुम्हाला नंतर मी परत दाखवते. गरम मसाला म्हणजे आपण एव्हरेस्टचा वगैरे विकत गरम मसाला आणतो ना, त्यापेक्षा हा घरात केलेला मसाला खूप चांगला लागतो. तर हे आता सामान सगळं मी घेतलं आहे. हे मी सगळं सामान चांगलं म्हणजे तेल न घालता सुकंच भाजणार आहे आणि मिक्सर लावून त्याची पूड करणार आहे. मी तुम्हाला मगाशी गरम मसाला, नुसती गरम मसाल्याची पूड करण्यासाठी सगळं साहित्य दाखवलं किती आहे ते. आणि त्या सगळ्या साहित्याची मी यादी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता मी हे ते साहित्य भाजून घेणार आहे. त्या पहिल्यांदा मी धणे भाजणार आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे. जसं मी तुम्हाला मसाला करतेवेळी तुम्हाला मी दाखवतो ना सामान भाजायचं, त्या पद्धतीनेच भाजून घेणार आहे, वेगळं काही नाही. म्हणजे जसं सगळं साहित्य धणे बडीशेप भाजून घेतले होते त्या पद्धतीनेच घेणार आहे. आता हे काय 150 ग्रॅम मी धणे घेतले आहेत. हे पण चांगले धणे भाजले कसं ओळखायचं, त्याचा कलर बदलतो आणि वेगळा सुवास येतो सुंदर असा. तोपर्यंत आपण ते भाजायचे आहेत. फक्त काळे करायचे नाही, सारखे वरचे असे हलवत राहायचे आहेत, ढवळत राहायचे असे. आणि मग आपण ते त्याचा सुवास यायला लागला तर फटफट असा आवाज पण येतो, ते आपण ते काय असे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळं साहित्य मी तुम्हाला मग अशी दाखवते, सगळं साहित्य मी भाजून घेणार आहे. आणि भाजून घेतल्यावर मिक्स केलं की तुम्हाला मी दाखवते कसं दिसतं ते. आणि नंतर मग थंड आलं की मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि त्याची पूड करणार आहे. तर हे आपण घरातल्या घरात आपल्याला करू शकतो. तुम्हाला हवं तर थोडं घेऊन तुम्ही 3-4 महिन्यासाठी असं करू शकता. बाहेरनं गरम मसाला आपण एव्हरेस्टचा वगैरे सुवाना गरम मसाला आणतो की नाही, त्याऐवजी आपण हे असं घरात करायचं. मी ते काय होतं, पुरवठ्याला पण येतं आणि चांगली चव पण येते त्याची. तर अशा प्रकारे मी हे धणे आणि बाकी सगळं साहित्य मी भाजून घेते. बघा असं मी भाजून घेतलं आहे. हे बघा चांगलं असं कुरकुरीत चांगलं भाजून गरम करून चांगलं घेतलं आहे, चांगलं भाजून. आता मी काय करणार हे बघा, सगळं मिक्स केलं, थंड झालं आहे. होऊ आता याचा बहुतेक मला वाटतं अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम 600 ग्रॅम मसाला होऊ घ्यायचा. तर मी आता काय करणार ते थोडं घेऊन ना हळूहळू मिक्सरला लावणार आहे. कारण काय होतं, एवढंच पण आपल्याला कुठून कोण देणार ना, त्यामुळे आपलं मिक्सरला घरात लावलं बरं. त्यामुळे हे मोठे तुकडे तसे तोडून घेऊन मी मिक्सरला लावून घेते आणि मग चाळणीने चाळणार येते घरात. तर आता मी मिक्सरला लावून घेते थोडं करून. एकदम थोडं घालायचं, नाही तर आपला मिक्सर बिघडेल. होईल पटकन ते, कारण एकदम कुरकुरीत झालं आहे ना म्हणून. हे बघा एक मिनटामध्ये कशी पूड झाली ती बघायची. आता मी बाकी सगळा मसाला मी असा बारीक करून तुम्हाला चाळणीने चाळून दाखवते. हे बघा आता काय करायचं, अशी आपली पिठाची चाळणी असते ना, त्याने ते चाळून घ्यायचं आणि मग सगळा मिक्स करून चांगल्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं की चांगलं तुला 5-6 महिन्याला काय होणार नाही बघा ह्या मसाल्याला.
आणि आपल्याला केव्हाही चिकन करायचं असेल, मटण करायचं असेल, उसळ करायची असेल किंवा इतर आपण काही ठिकाणी गरम मसाला वापरतो की नाही, त्यावेळेला हा गरम मसाला आपल्याला वापरता येईल. हे बघा किती सुंदर पूड पडल्यानेचा इतका सुवास येतो आहे ना की मस्तच एकदम बारीक झालं आहे बघा. हे तर मी आता हे सगळं असं मसाला बारीक करून चाळून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते किती होतो आहे तो. आणि त्याचा कलर बघा, हे आपण विकत घेतो तो तुम्हाला दिसणार नाही असा चॉकलेटी कलर, पण ह्याचा मस्तच कलर आला आहे. तर तुम्हाला कोणती गोष्ट आपण घरात केली तर त्याची आपल्याला ती जास्त दिवस पुरवठ्याला येते आणि त्याचा वेगळा सुवास येतो चांगलाच. तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला करून बघा, म्हणजे तुम्हाला आपला किती दिवस पुरतो. आणि आपण बाजारातमध्ये 30 रुपयाला पाकिट आणतो एव्हरेस्ट गरम मसाल्याचं, ते आपल्याला किती दिवस पुरतं ते आपल्याला कसं समजतं. मग हे बघा मी मिक्सरला लावून ही चाळणीने चाळले बघा ही पूड, आणि ही एवढी पूड झाली आहे गरम मसाल्याची, अर्धा किलोपेक्षा जास्तच झाली आहे ही बघा. आणखीन चाळण्यात हे बघा थोडंसं एवढंच फक्त हे मोठे 2 चमचे 3 चमचे ही भरड फक्त उरली आहे. बाकी सगळा मसाला हा बारीक एकदम मिरची पूड कुटतो ना त्या पद्धतीने बारीक झालेलं आहे ही. आणि सुगंधही खूप चांगला येतो म्हणजे गरम मसाल्याचा. तर अशा प्रकारे जर आपण घरात करून ठेवली तर आपल्याला ती आयत्या वेळेला मटण किंवा चिकन करायचं असेल, उशीला लागते त्यावेळेला आपल्याला ती घालता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही मी जे साहित्य दिलं आहे त्याप्रमाणे तुम्ही पण किंवा तुमच्या घरात उपलब्ध असेल त्याप्रमाणे प्रमाण घेऊन तुम्ही ह्याप्रमाणे पूड करून ठेवा, जेणेकरून आपल्याला विकत आणण्याची पाळी येणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही गरम मसाला घरातल्या घरात करा बघा, तो पुरवठ्यालाही चांगला येईल आणि त्याचा सुवासही आपल्याला हवा ज्याप्रमाणे हवा त्याप्रमाणे आपल्याला त्याचा म्हणजे चांगला स्वाद मिळेल.